हाय फ्रेंड्स, आज आपण आपल्या पुढच्या पॉइंटला सुरुवात करत आहोत. व्यवसाय सेवांची वैशिष्ट्ये. मित्रांनो, आपण मागील लेक्चरमध्ये आपलं प्रकरण नंबर 4 व्यवसाय सेवा ह्या प्रकरणाला सुरुवात केली होती. त्यामध्ये मित्रांनो आपण मागील लेक्चरमध्ये प्रस्तावना, अर्थ आणि व्याख्या हे आपण बघितलं होतं आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण व्यवसाय सेवांची वैशिष्ट्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, त्याआधी तुम्हाला छोटीशी विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि पुढचे लेक्चर बघण्यास विसरू नका. आता आपण आपल्या पॉइंटला सुरुवात करणार आहोत, पण त्याआधी तुम्ही मला इंस्टासुद्धा फॉलो करू शकता. माझा इंस्टा आयडी आहे पवार दिनेश 7612. तर मित्रांनो बघूया, आपल्याला शिकायचं आहे व्यवसाय सेवाची वैशिष्ट्ये. मित्रांनो, आपण मूळ म्हणजे वैशिष्ट्य शिकणार आहोत, पण ती वैशिष्ट्ये कशाची आहे तर ते आपल्याला समजणं महत्त्वाचं आहे. ती वैशिष्ट्य आहे व्यवसाय सेवांची. म्हणजे व्यवसाय म्हणजे सेवा दिल्या जातात, सेवांची वैशिष्ट्य आहे. मित्रांनो, त्याचं पहिलं वैशिष्ट्य आहे अमूर्त. अमूर्त मित्रांनो, अमूर्तला तुम्ही म्हणू शकता न दिसणाऱ्या. किंवा तुम्ही अजून म्हणू शकता त्याला अदृश्य. मित्रांनो, उदाहरण घ्या की जो व्यवसायाचा मालक आहे तो मालक त्याच्या ग्राहकांना सेवा देतो. म्हणजे उदाहरण घ्या मित्रांनो, आपलं किराणा मालाचं दुकान आहे आणि किराणा दुकानामध्ये किराणा दुकानात जो मालक आहे तो मालक त्याच्या ग्राहकाला घरपोच किराणा देतो, म्हणजे किराण्याची सेवा देतो. पण मित्रांनो, तो जी सेवा देतो ती सेवा आपल्याला दिसते का डोळ्याने? आपल्याला समजा आज त्याने सेवा दिली दिसते, पण ती आपण कुठे नोंद करतो का की मी ह्या ग्राहकाला सेवा दिली? नाही, तो कुठेही नोंद करत नाही, म्हणजे ते आपल्याला दिसत नाही. म्हणून मित्रांनो, त्या कशा असतात? सेवा अमूर्त असतात, ते आपल्याला दिसत नाही, डोळ्याने ते आपल्याला कुठे संग्रहित करता येत नाही. म्हणून मित्रांनो, अमूर्त हे व्यवसाय सेवांचं एक वैशिष्ट्य आहे. त्यानंतर मित्रांनो 2 नंबर आहे अविभाज्य. 2 नंबर आहे मित्रांनो अविभाज्य. मित्रांनो, आता अविभाज्य म्हणजे त्याचं विभाजन करता येत नाही असं नाही. अविभाज्य म्हणजे त्याचं विभाजन करता येते. मग कशाचं विभाजन करता येत नाही मित्रांनो? व्यवसाय सेवांचं. कशाचं मित्रांनो? व्यवसाय सेवा. ह्या ज्या मित्रांनो व्यवसाय सेवा आहे या सेवांचं विभाजन करता येत नाही, म्हणजे मित्रांनो वाटप करता येत नाही. मित्रांनो होतं काय की 2 व्यक्ती असतात, एक म्हणजे व्यवसायाचा मालक आणि दुसरं म्हणजे व्यवसायातील आपले ग्राहक, आपले कस्टमर. मग मित्रांनो, ज्यावेळेस व्यवसायाचा मालक ग्राहकांना सेवा देत असेल, एखाद्या वस्तूची सेवा देत असेल, तर मित्रांनो त्या सेवेस तुम्ही भाग करू शकता का? उदाहरण घ्या, मी तुम्हाला अजून एक उदाहरण सांगतो. तुम्ही समजा एखाद्या गावी फिरायला गेले, किंवा देवदर्शनासाठी गेले. समजा तुम्ही उदाहरण घ्या, आपण एक्झाम्पल घेऊ तुळजापूर. तुम्ही तुळजापूरला देवदर्शनासाठी गेले. तुम्ही देवदर्शनासाठी गेल्यावर तिथे तुम्ही रूम घेतली. काय घेतली मित्रांनो? रूम घेतली. मग मित्रांनो, तिथे तुम्हाला कशा सेवा दिली? तिथील हॉटेल चालकाने, तिथल्या हॉटेलच्या मालकाने तुम्हाला कशा सेवा दिली? रूमची दिली. पण त्यांनी विभाजन केलं काही नाही. त्यांनी तुम्हाला रूम दिली, नंतर त्यांनी ती रूम 2-3 दिवसानंतर त्याच्या ताब्यात घेतली. म्हणजे मित्रांनो, याचं विभाजन करता येत नाही सेवेचं. म्हणून मित्रांनो, अविभाज्य हे व्यवसाय सेवेचं एक वैशिष्ट्य आहे. त्यानंतर मित्रांनो 3 नंबर आहे विसंगती. 3 नंबर आहे मित्रांनो विसंगती. मित्रांनो, याच्यामध्ये एक संगत नसते, विसंगती असते. म्हणजे मित्रांनो, पहिले तुम्हाला सांगितलं सेवा कशा असतात? न दिसणाऱ्या. ज्या सेवा असतात मित्रांनो त्या न दिसणाऱ्या असतात. म्हणजे मित्रांनो, ज्यावेळेस त्या सेवा व्यवसायाचा मालक ग्राहकाला देत असेल त्याची कुठेही मित्रांनो नोंद केली जात नाही, किंवा ही सेवा कुठेही संग्रहित करून ठेवल्या जात नाही. म्हणून मित्रांनो, विसंगती हा व्यवसाय सेवेचं एक वैशिष्ट्य आहे. त्यानंतर मित्रांनो 4 नंबर आहे नाशवंतपणा. म्हणजे मित्रांनो, सेवा या नाशवंत असतात, थोडक्यात नाशक असतात. मित्रांनो, उदाहरण घ्या की नाशवंतपणा हे सेवेचं वैशिष्ट्य कसं आहे की मित्रांनो, सेवा आपल्याला दिसत नाही, त्या अदृश्य असतात, त्या आपण पाहू शकत नाही, त्या कुठे संग्रहित करून ठेवू शकत नाही. मित्रांनो, उदाहरण घ्या, तुम्ही प्रवास करत आहात. मित्रांनो, तुम्ही रेल्वेने तुमच्या सकाळच्या फेरीचा प्रवास दिला. तुम्ही सकाळच्या फेरीचा प्रवास केला आणि सकाळच्या फेरीमध्ये जे रिकामे शीट होते, ते तुम्ही दुपारच्या फेरीमध्ये भरू शकत नाही. सकाळची फेरी झाल्यानंतर दुपारची फेरी वेगळी असते. सकाळच्या फेरीशी दुपारच्या फेरीचा काही संबंध आहे का? नाही. सकाळीच्या ट्रिपमध्ये दुपारच्या ट्रिपचा कोणताही संबंध नाही. सकाळी शीट जे रिकामे होते ते वाया गेले. म्हणजे मित्रांनो, ते कसे झाले? नाशवंत झाले. म्हणजे ती एक सेवा होती रेल्वेची, रेल्वेने तुम्हाला प्रवास दिला, पण ते शीट जे रिकामे होते ते गेले. दुसरे, ज्यावेळेस तुम्ही संध्याकाळी दुसरी जी ट्रिप असेल दुपारी, त्याच्यामध्ये मित्रांनो तो नवीन प्रवास असेल. म्हणून मित्रांनो, नाशवंतपणा हे व्यवसाय सेवेचं एक वैशिष्ट्य आहे. त्यानंतर मित्रांनो 5 नंबर आहे अहस्तांतरणीय. 5 नंबर आहे मित्रांनो अहस्तांतरणीय. मित्रांनो,
आता तुम्ही मला सांगा की सेवेमध्ये कोण असतो? एक म्हणजे कोण असतो? व्यवसायाचा मालक. व्यवसायाचा मालक त्याला तुम्ही म्हणू शकता प्रदाता. आणि मित्रांनो दुसरा असतो ग्राहक. मित्रांनो अहस्तांतरणीय म्हणजे काय की सेवेचं तुम्हाला हस्तांतरण करता येत नाही, म्हणजे कोणाकडे तुम्हाला सेवा सोपवता येत नाही. सेवेमध्ये व्यवसायाचा मालक जो असतो प्रदाता तो ग्राहकाला सेवा देत असतो. त्याचं काम असतं मित्रांनो ग्राहकाला सेवा देणे. त्याचा जर बिझनेस चांगल्या पद्धतीने चालवायचा असेल तर सगळ्यात महत्त्वाचं काम असतं की जो व्यवसायाचा मालक आहे तो काय करतो, त्याला काय काम असतं की ग्राहकांना सेवा देणे. म्हणजे मित्रांनो सेवा या हस्तांतरण होत नाही, सेवा ह्या अहस्तांतरणीय असतं. म्हणजे आता व्यवसायाचा मालक जर ग्राहकाला सेवा देत आहे तर ग्राहक व्यवसायाच्या मालकाला सेवा देऊ नाही शकत. व्यवसायाचा मालक म्हणजे ज्याला बिझनेस करायचा आहे उद्योजकालाच ग्राहकाला सेवा द्यावी लागणार आहे. म्हणून मित्रांनो अहस्तांतरणीय हे व्यवसाय सेवेचं एक वैशिष्ट्य आहे. आणि मित्रांनो शेवटचं वैशिष्ट्य आहे ग्राहकांचा सहभाग. आता मित्रांनो तुम्हाला सेवा द्यायच्या एका व्यक्तीने सेवा दिली जाऊ शकत नाही, त्याच्यामध्ये एक पाहिजे म्हणजे प्रदाता. मग मित्रांनो हा जो प्रदाता आहे म्हणजे मालक आहे व्यवसायाचा, हा कोणाला सेवा देऊ शकतो? ग्राहकाला. कोणाला मित्रांनो? ग्राहकाला, म्हणजे त्याच्या कस्टमरांना सेवा देऊ शकतो. मग जर मित्रांनो प्रदाता असेल आणि ग्राहकच नसेल तर मग त्या सेवेला काही अर्थ आहे का? नाही. तिथे तुम्हाला जर एखाद्या कस्टमरला सेवा द्यायची असेल तर तिथं कशाची गरज असते? ग्राहकांची गरज असते. म्हणून मित्रांनो ग्राहकाचा सहभाग हे व्यवसाय सेवेचं एक वैशिष्ट्य आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आपली व्यवसाय सेवेची वैशिष्ट्ये हा पॉईंट संपलेला आहे. तुम्हाला जर काही अडचण असेल या टॉपिकबद्दल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि पुढचे लेक्चर बघण्यास विसरू नका. थँक्यू.